नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत परफेक्ट प्रमाणात मऊसूत आणि मोकळा सरसरीत रव्याचा उपमा। याला उत्पीठही म्हणतात। बऱ्याचदा उपमा बनवताना चिकट मऊ सरसरीत होत नाही, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली तर तुमचाही उपमा अगदी परफेक्ट होईल। चला तर मग सुरू करूयात। इकडे मी जाडा रवा घेतलेला आहे, तसेच उडदाची डाळ, मीठ, हळद, हिंग, शेंगदाणे, काजू, राई जिरं, हिरवा मटार, बारीक चिरलेला कांदा, मिरची, गाजर, टॅमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत। सगळ्यात आधी कढईत थोडंसं आपण साजूक तूप घालूया। त्यानंतर रवा घालून मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं हलका बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। भाजल्याचा सुगंध छान आला की ताटात आपण काढून घेऊया। आता त्याच कढईत आपण एक पळी तेल घालूयात आणि त्यात काजूचे तुकडे, शेंगदाणे घालून सोनेरी रंग येईपर्यंत थोडे तळून घेऊयात। गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, नाही तर करपूही शकतं। काजू घालणं ऑप्शन आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल। आता काढून घेऊयात। आता त्याच तेलामध्ये राई जिरं, हिरवी मिरची, हिंग, व 10 मिनिटं मी उडदाची डाळ भिजत ठेवलेली पाण्यामध्ये, ते पाणी काढून आता उडदाची डाळ घालूयात। याच्याने छान फ्लेवर येतो। फोडणी द्यायची। आता बारीक चिरलेला कांदा घालूया। परतवून घेऊयात। कांदा थोडा शिजला की गाजराचे तुकडे थोडे बारीक करूनच घालायचे, तसेच हिरवा वाटाणा आणि टोमॅटो घालूयात। तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या ॲड करू शकता, त्यामुळे हेल्दीच होईल उपमा। परतवून घेऊयात। आता गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे। वरून चवीनुसार मीठ घालूयात। परतवून घेऊयात। आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण झाकण ठेवूयात। 2 ते 3 मिनिटांनी आपण झाकण काढून मग परतवून घ्यायचंय, म्हणजे भाज्या व्यवस्थित शिजलेल्या असतील, कच्च्या राहणार नाही।
आता हळद घालूयात. हे ऑप्शनल आहे. तुम्हाला व्हाईट पांढऱ्या रंगामध्ये हवा असेल तरी तुम्ही नाही घातलात तरी हरकत नाही. मी घालते, त्याच्याने छान रंग येतो. त्यानंतर भाजलेला रवा, शेंगदाणे व काजू घालूयात. सर्व व्यवस्थित मिक्स करूयात. आता पाणी गरम करूयात. उपमा करताना गरम पाणीच घालायचं, म्हणजे तो चिकट होत नाही. इकडे मी अर्ध्या वाटी रव्याला 1 वाटी गरम पाणी करून घालते आहे. पाणी घातल्यावर लगेचच आपण सर्व मिक्स करून घेऊया. असं ढवळत राहायचं, म्हणजे गुठळी होत नाही. आणि वरून 2 मिनिटं झाकण ठेवायचं, म्हणजे रवा छान फुलतो. झाकण काढून सर्व मिक्स करून घेऊयात. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हा बघा, मस्त परफेक्ट प्रमाणात मऊ व मोकळा सरसरीत उपमा तयार आहे. तुम्ही पण बनवून बघा.